चलो न्यूमेरिकल क्या है नेक्स्ट. Calculate mass of potassium chloride required to liberate 6.72 dm cube of oxygen at STP. अशा टाईपचे न्यूमेरिकल आपण आधीच करून बसलो. त्यामुळे याच्यामध्ये काही नवीन नाही. आपल्याला काय म्हटलंय, कॅल्क्युलेट मास ऑफ पोटॅशियम क्लोराइड रिक्वायर्ड टू लिबरेट 6.72 dm cube of oxygen at STP. सिंपल फॉर्म्युला मला सांगितले की कॅल्क्युलेट मास ऑफ पोटॅशियम क्लोराइड. हा पोटॅशियम क्लोराइड त्याचं मोलर मास त्यांनी दिलं, त्यामुळे काही कॅल्क्युलेट करायची गरज नाही. मोलर मास जर त्यांनी पोटॅशियम क्लोराइडचं दिलंय तर आपल्याला काय दिलंय त्यांनी, 1 मोल ऑफ KClO3. 1 मोल ऑफ KClO3 इज सेम ॲज 122.5 grams. हे दिलंय ना त्यांनी मोलर मास, दॅट इज मास ऑफ 1 मोल. तर 1 मोलचं मास आहे 122.5 grams. एवढं मास दिलंय त्यांनी. आणि पुढे काय म्हटलं, कॅल्क्युलेट मास ऑफ पोटॅशियम क्लोराइड रिक्वायर्ड. तर ज्याचं मास विचारलंय त्याचा आधी काय काढून घ्यायचं आपल्याकडे, मोलर मास. हा फंड आहे. हा मोलर मास त्यांनीच देऊन ठेवलं, त्यामुळे आपलं काम इझी झालंय. आता काय म्हटलं पुढे, कॅल्क्युलेट मास ऑफ पोटॅशियम क्लोराइड रिक्वायर्ड टू लिबरेट 6.72 dm cube ऑफ ऑक्सिजन ॲट STP. ऑक्सिजन लिबरेट करायचा आहे लिटर मध्ये, डीएम क्यूब मध्ये लिटर मध्ये. तर आपल्याला काय माहित आहे, आम्हाला माहित आहे 1 मोल ऑफ एनी गॅस, 1 मोल ऑफ O2 ॲट STP always occupies 22.7 22.4. ती नवीन व्हॅल्यू नाही आपण वापरत. 22.4 लिटर्सलाच आम्ही काय म्हणतो, DMQ. 1 मोल ऑफ O2 gas at STP is nothing but 22.4 liters of O2 gas at STP. कुठला पण गॅसचा 1 मोल at STP occupies 22.4 liters of volume. 1 liter is 1 DMQ. मग सिंपल एक्झाम्पल बाळ. आता फक्त काय लिहायची, स्टॉइकियोमेट्री की KClO3 आहे, सिंपल फंड आहे, याचं डिकम्पोजिशन करणार आहे आपण. KClO3 सॉलिड ऑन स्ट्रॉंग हीटिंग डिकम्पोजेस टू KCl सॉलिड प्लस O2 गॅस. हे माहित आहे आपल्याला. इकडे बाळा थ्राइस ऑक्सिजन ट्वाइस ऑक्सिजन, तर इकडे थ्राइस करणार, 3 × 2 6, तर इकडे करणार 2 2 × 3 6, 3 twice KCl is twice KCl. इकडे तर रिॲक्शन झाली बॅलन्स. आणि आता आम्हाला रिलेशनशिप कोणामध्ये लागायचं, कॅल्क्युलेट मास ऑफ पोटॅशियम क्लोराइड रिक्वायर्ड. पोटॅशियम क्लोराइड आणि ऑक्सिजन मध्ये रिलेशनशिप लावायचं, बाकी कशामध्ये नाही. यू कॅन राईट फ्रॉम बॅलन्स केमिकल इक्वेशन और यू कॅन राईट फ्रॉम स्टॉइकियोमेट्री. फ्रॉम stoichiometry, that means balanced chemical equation. But we know that 2 moles of KClO3, 2 moles of potassium chloride produces, क्या produces नाही लिहिलं तरी चालतं तुम्ही. 2 moles of KClO3 produces 3 moles of O2. दिसतंच आहे तुम्हाला स्टॉइकियोमेट्री मध्ये. 2 moles of KClO3 produces 3 moles of O2. आता KClO3 चं मास विचारलंय तर आधी याला मास मध्ये कन्वर्ट करून घ्यायचा की 2 मोल म्हणजेच किती. हे 1 मोलचं मास आहे, 2 मोल म्हणजे दुप्पट, दॅट इज. तर याचंच मिनिंग देणार आहे. हे एका मोलचं मास आहे बाळा, 2 मोलचं मास दुप्पट. 2 × 122.5 ग्रॅम ऑफ KClO3 प्रोड्युसेस. हे प्रोड्युसेस फार मोठं होऊन जातं. 3 moles of O2. 1 mole of O2 is this much volume. 3 mole of O2 is thrice the volume. तो वॉल्यूम काय होणार, 3 × 22.4 DMQ of O2 at STP. सिंपल की बाळा 2 मोल्स आहेत, आम्हाला एका मोलचं मास आहे, 2 मोलचं मास दुप्पट. आमच्याकडे एका मोलचा व्हॉल्यूम आहे, 3 मोलचा व्हॉल्यूम थ्राइस झालं. ते काढून घ्यायचं, जास्त काही डोकं चालवायचं नाही. दॅट इज 245 grams of KClO3 produces इकडे मल्टिप्लाय करून घ्या 67.2 DMQ of O2 at STP. आणि त्यांनी काय विचारलंय, 6.72 DMQ. म्हणजे आम्हाला कळलं 24.5 ग्रॅम्स. डायरेक्ट नाही लिहायचं आपण, दोन्हीकडे 10 ने डिवाइड करू शकता तुम्ही.
दोन्हीकडे 10 ने डिवाइड केलं तुम्हाला डायरेक्टली 24.5 grams of KClO3 will produce 6.72 dm cube of O2 at STP. पण बाळा डायरेक्ट जर कॅल्क्युलेशन नसतं इथे 6.72 च्या ऐवजी त्यांनी म्हटलं असतं 5 dm cube, तर आपण काय केलं असतं, आपल्याला एक रिलेशनशिप मिळालं की whenever 245 gram of KClO3 is decomposed, it always produces 67.2 dm cube of O2 gas at STP. हे आपल्याला कशावरून मिळालं, बॅलन्स केमिकल इक्वेशन वरून. मग आता आम्हाला किती प्रोड्यूस करायचं आहे, आता आम्हाला प्रोड्यूस करायचं आहे 6.72 dm क्यूब्स ऑफ O2 एवढाच प्रोड्यूस करायचा आहे. तर हा किती लागेल, x ग्रॅम ऑफ KClO3 produces 6.72 dm cube of O2 आणि दोन्हीकडे काय घेऊन टाकणार आपण, सिंपल रेशियो 245 divided by x is equal to 67.2 divided by 6.72. दिसतंच की व्हॅल्यू 10 टाइम्स आहे खालच्या, 10x is equal to 245, x is equal to 245 divided by 10, x is equal to 24.5 grams. So this much is the amount of KClO3 we need to decompose in order to get 6.72 dm cube of O2. एकदम सिंपल न्यूमेरिकल. अशा स्टेजची न्यूमेरिकल्स येतात कॉलेजमध्ये, बोर्ड्समध्ये, सिंपल न्यूमेरिकल्स, काही टेन्शन नाही, इझी. ह्याच्यामध्ये काही अवघड काही अवघड नाही बा, इझी. लक्ष दे किती सिंपल आहे. नुसतं हे द्यायचं बॅलन्स, हे बॅलन्स करता आलं पाहिजे. फक्त नाही आलं काही होणार नाही, सगळं चुकणार आहे, का तर वेगळंच येणार आहे काही. पुढे नेक्स्ट न्यूमेरिकल काय होणार, स्टॉइकियोमेट्री वरती बेस्ट क्वेश्चन्स आहेत की टेक्स्टबुक मध्ये, ते करूयात. पुढे गेला हा आता काय बघा, कॅल्क्युलेट द मास ऑफ सल्फर डायऑक्साइड प्रोड्यूस्ड बाय बर्निंग 16 ग्रॅम ऑफ सल्फर इन एक्सेस ऑफ ऑक्सिजन. चल काय म्हणलंय बघूयात त्यांनी, काय म्हणलंय, कॅल्क्युलेट द मास ऑफ सल्फर डायऑक्साइड. Calculate the mass of sulfur dioxide. Calculate the mass of sulfur dioxide. Calculate the mass of sulfur dioxide produced by burning. Calculate the mass of sulfur dioxide produced by burning. Produced by burning 16 gram of sulfur. By burning 16 gram of sulfur in excess of oxygen. In excess of oxygen. In excess of oxygen. Step by step घेऊया. आपल्याला काय म्हणलंय, फाइंड मास ऑफ SO2 गॅस. SO2 गॅसचं मास विचारलं तर आधी SO2 चं काय काढून घ्यायचं, दॅट्स करेक्ट, मोलर मास. जास्त टेन्शन घ्यायचं, जास्त न्यूमेरिकल मध्ये आतमध्ये शिरायचं. आम्हाला काय विचारलं, फाइंड मास ऑफ SO2. लेट्स फाइंड मोलर मास ऑफ SO2. मोलर मास ऑफ सल्फर डायऑक्साइड इज इक्वल टू मास ऑफ सल्फर 2 into mass of oxygen. 32 plus 2 into 16, that is 32. 32 plus 32, 64 grams per mole. What does that mean? Molar mass of SO2 is 64. That means 1 mole of SO2. That is 1 mole of SO2 is same as 64 gram. 1 mole of SO2 is same as 64 gram. Molar mass. चला, तर आता काय कळलं आम्हाला की हाऊ मच अमाउंट ऑफ CO2 is produced by burning 16 gram of sulfur in excess of oxygen. ऑक्सिजन कसला आहे, एक्सेस मध्ये. तर बाळा त्याच्यावरती रिॲक्शनचं काही डिपेंडंट नाहीये, सल्फर लिमिटेड आहे. सल्फर आणि SO2 मध्ये रिलेशनशिप लावायचं. O2 आपल्याला भरपूर दिलाय, किती पण वापर, एक्सेस. तर सध्या स्टॉइकियोमेट्री काय येणार आहे आपल्याकडे, स्टॉइकियोमेट्री अतिशय घरगुती. सल्फर सॉलिड Rl प्लस O2 गॅस gives SO2 गॅस, gives SO2 गॅस, आणि हा कशामध्ये दिलाय, एक्सेस मध्ये. तर काही याचं टेन्शन
ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये रिलेशनशिप लावावं लागेल. हाऊ मच अमाऊंट ऑफ प्रोडक्ट इज फॉर्म ऑलवेज डिपेंड्स ऑन लिमिटिंग रिएक्टंट. हा एक्सेस आहे, अनदर वन इज अ लिमिटिंग, आणि लिमिटिंगची आपल्याला व्हॅल्यू दिली की 16 ग्रॅम ऑफ सल्फर. आणि स्टॉइकियोमेट्री रिएक्शन बॅलन्स असते. स्टॉइकियोमेट्री काय सांगते? फ्रॉम stoichiometry of balanced chemical equation we know that 1 mole of sulfur produces 1 mole of sulfur produces 1 mole of SO2. ह्याचा एक मोल देतो. सल्फरचं मोलर मास काढून घेऊयात ना. आता सल्फरचं काय दिलंय? मास 16 ग्रॅम ऑफ सल्फर. सल्फरचा मोलर मास काढून घेऊयात इकडे ना. मोलर मास ऑफ सल्फर, मोलर मास ऑफ सल्फर एकटाच सल्फर 32 ग्रॅम्स पर मोल. मोलर मास ऑफ सल्फर एकटाचा मास, त्याला ग्रॅम लावायचा. मोलर मास 32 ग्रॅम्स पर मोल म्हणजेच काय? 1 मोल ऑफ सल्फर, that is 1 mole of sulfur is same as 32 grams of sulfur. तर हे जे आम्हाला बॅलन्स केमिकल रिएक्शन वरून मिळालं, तू नको लिहूया असलं, हे चिपकं वाटतंय, जास्त दिसतच आहे की 1:1 आहे. म्हणजे याचा एक मोल प्रोड्यूस करतो. लेट्स कन्वर्ट दिस मोल्स इनटू ग्रॅम्स. की 1 मोल ऑफ सल्फर इज नथिंग बट दॅट इज 1 मोल ऑफ सल्फर इज सेम एज 32 ग्रॅम ऑफ सल्फर. 32 ग्रॅम ऑफ सल्फर प्रोड्यूसेस 32 gram of sulfur produces 1 mole of SO2. 1 mole of SO2 is same as 64 grams of SO2. 64 gram of SO2. Then what we have to find out? We have to find out amount of SO2 produced in grams when 16 gram of sulfur is burned. If 32 gram of sulfur is burned, it produces 64 gram of SO2. If we burn only half the quantity of sulfur, half the quantity of SO2 will be formed. That means 16 gram of sulfur gives 32 gram of SO2 direct. किंवा X 16 gram of sulfur produces, let's call X gram of SO2. X gram of SO2. किंवा डायरेक्ट ही करू शकतो. इथे हाफ X is 32. We know that 32 divided by 16 is equal to 64 divided by X. Twice X is equal to 64. X is equal to 64 by 2. X is equal to 64 by 2. X is equal to 32 grams. But खाली तेच 32 grams of SO2 will be produced. When 16 gram of sulfur is burned, 32 gram of sulfur dioxide will be formed. Finish. Numericals. Kachra numericals. What type of questions are these? These are kachra questions. Easy questions. Further, how many grams of oxygen is required to completely react with 27 gram of sulfur? We have already seen, and some of you have already made me the answer of this question. ते आधीच झालेला क्वेश्चन आहे बाळा. बऱ्याच जणांनी तुमच्या मला व्हॉट्सअपला सांगितलंय पण की सर याचा आन्सर हे म्हणून. काय क्वेश्चन आहे? हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन इज रिक्वायर्ड? हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन इज रिक्वायर्ड? हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन इज रिक्वायर्ड? हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन म्हणजे ओ नाही, गॅस. ऑक्सिजन बर्न करायचं ॲल्युमिनियम, लिहिशील O2 मध्ये फरक आहे. आता तसलं लहानपणीचं द्यायचं सोडून, ज्यावेळेस आपल्याला हे नव्हतं की ऑक्सिजन म्हणलं की O लिहायचो, नायट्रोजन म्हणलं की M लिहायचो. आता बाळा ऑक्सिजन वापरतोय ना, रिएक्शन मध्ये ऑक्सिजन काय O येणार आहे का? इट इज O2. काय लिहिलं तू? हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन म्हणजे O2. हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन इज रिक्वायर्ड? हाऊ मेनी ग्रॅम ऑफ ऑक्सिजन इज रिक्वायर्ड टू कम्प्लिटली रिएक्ट विथ? टू completely react with 27 gram of aluminium. To completely react with 27 gram of aluminium, how many gram of oxygen is required to completely react with 27 gram of aluminium? कचरा क्वेश्चन. तर ॲल्युमिनियम आणि ऑक्सिजन मध्ये रिएक्शन चालू. तर बाळा पहिलं तर काय, हाऊ मेनी ग्रॅम ऑफ O2 इज रिक्वायर्ड? O2 चं मास विचारलं तर O2 चं काय काढायचं? मोलर मास.
ॲल्युमिनियमचा आम्हाला मास दिलं तर ॲल्युमिनियमचं पण काय काढून घ्यायचं, मोलर मास. जास्त डोक्याने चालवायचं. मोलर मास ऑफ O2, मोलर mass of oxygen, that is O2, is equal to 2 into oxygen, which is equal to 2 into 16. 2 into 16, 32 gram per mole. Gram per mole, 1 mole. That is 1 mole of O2. 1 mole of O2 is same as 32 grams of O2. आणि अजून काय आम्हाला ॲल्युमिनियमचं मास दिलं तर ॲल्युमिनियमचा आधी मोलर मास काढून घेणार. मोलर मास ऑफ ॲल्युमिनियम, मोलर मास ऑफ ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम आहे बाळा 27, त्यालाच ग्रॅम लावायचं. 27 ग्रॅम पर मोल. 27 ग्रॅम पर मोल म्हणजेच का, दॅट इज 1 मोल ऑफ ॲल्युमिनियम इज सेम ॲज 27 ग्रॅम्स. 1 मोल ऑफ O2, 1 मोल ऑफ ॲल्युमिनियमचे आपल्याला मासेस, ॲटॉमिक मासेस वरूनच करतात. आता मला बॅलन्स केमिकल इक्वेशन लिहायचं, त्यासाठी तुम्हाला माहित पाहिजे की when aluminum reacts with O2 it forms aluminum oxide. आणि aluminum oxideचा फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे Al2O3. तुम्ही बॉक्साइड बघितलं ना, लिचिंग केलंय त्याचं मेटलर्जी मध्ये, तेव्हा तुम्हाला फॉर्म्युला माहित आहे Al2O3. तुम्हाला काय माहित आहे, when aluminum solid is reacted with O2 gas, it forms aluminum oxide. It forms Al2O3 solid. Twice oxygen, thrice oxygen. इकडे करू add 2. 2 into 3, 6. 3 into 2, 6. Oxygen balance. 2 into 2, 4. 4 aluminum. तर इकडे काय म्हणणार आपण, 4 aluminum. तर बस आता हे रिलेशनशिप दिलंय मला, हे विचार. The grams of O2 required, mass of O2 required to completely react with 27 ग्रॅम ऑफ ॲल्युमिनियम. तर आता फक्त ह्या दोघांमध्ये रिलेशनशिप आहे, तो किती फॉर्म होईल. इट इज नॉट आस्क्ड की हाऊ मच अमाउंट ऑफ Al2O3 इज फॉर्म इन दिस रिएक्शन. ते आपण फाइंड करू शकतो, पण गरजेचं नाही. त्यामुळे आम्ही तिथे इथे कुठे त्याचं मोलर मास घेतलं पण नाही. लेट्स डिफाइन द स्टॉइकियोमेट्री इन बिटवीन ॲल्युमिनियम अँड ऑक्सिजन. तर आम्हाला काय कळलं, आपल्याला काय कळलं, फ्रॉम बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन, फ्रॉम balanced chemical equation, from balanced chemical equation we know that 4 moles of aluminum, 4 moles of aluminum requires 4 moles of aluminum requires 3 moles of O2. 3 moles of O2 कशासाठी, for complete reaction, for complete reaction. हे असलं सगळं नाही लिहिलं तरी चालतं, हे तुमच्यासाठी लिहितोय मी की दिस स्टॉइकियोमेट्री टेल्स अस दॅट in order to react 4 moles of aluminum we requires 3 moles of O2 gas. Now convert these moles into grams. का तर ॲल्युमिनियमचं पण ग्रॅम दिलंय, O2चं पण ग्रॅम मध्ये विचारलंय, तर आपला रेफरन्स पण ग्रॅम मध्ये पाहिजे. 4 मोल ऑफ ॲल्युमिनियम, 1 मोल ऑफ ॲल्युमिनियम इज 27 ग्रॅम. 4 मोल इज 4 times, that is 4 into 27 ग्रॅम. 4 into 27 असेल, 4 into 27 ग्रॅम of aluminum requires 3 moles of O2. 1 mole of O2 is 32. 3 mole म्हणजे 3 times. त्याच्या 3 times mass. 3 into 32. 3 into 32 gram of oxygen. बघा दोन्ही साइडला 4 ने डिवाइड करा. 4 ने डिवाइड केलं 4 4 कॅन्सल, 27 शिल्लक. इकडे 4 ने डिवाइड केला 4 8 जा 32. 8 into 3 24. So 24 ग्रॅम इज आन्सर. पण एखाद्याला जर नको असेल तर सगळं करायचं, पण कशाला, आम्हाला हे कळलं की ह्याला एवढा लागतो. आम्हाला काय विचारलंय, grams of O2 required to completely react with 27 gram of aluminum. Therefore 27 gram of aluminum requires x gram of O2. एकाला म्हणाल सर हे मल्टिप्लाय का करून घेतलं नाही, कशाला करूया, कॅन्सल होणार आहे ना त्या रेशो मध्ये, माझा लुचा वाढवू कशाला अजून जास्त टेन्शन, गरजेचं नाही ना. 4 मोलला 3 मोल लागतात. 4 मोलचे ग्रॅम्स केले, 3 मोलचे ग्रॅम्स केले, का आता आमच्याकडे 1 मोलचे ग्रॅम्स आहेत, मग एवढ्या ग्रामला हा एवढा लागतो. इफ ॲल्युमिनियम इज गिवन 27 ग्रॅम, हा किती लागेल,
अकेली न बाजार जाया कर. बाळा हे कळलं पाहिजे. तेवढ्यात एवढं तर तेवढ्यात किती नाही येत. हाईट आहे हाईट. बऱ्याच जणांना येत नाही. ऍक्सेप्ट इट. मी एका अतिशय म्हणजे तुम्हाला सांगतो 12th पास झालेल्या मुलाला किंवा आता कुठे वगैरे काही नको, 12th पास झालेल्या मुलाला एक मी सिंपल क्वेश्चन विचारला. 12th सोडा असतो, आता बॅचलर डिग्री घेतो, त्याला एक सिंपल क्वेश्चन विचारला की बाबा मी 10 मिनिट्स मध्ये आपल्या वेबसाईटचं काम करता, मी 10 मिनिट्स मध्ये 6 जणांचं रजिस्ट्रेशन करतो. एक सिंपल क्वेश्चन बघ की मी 10 मिनिट्स मध्ये 6 स्टुडंटचं रजिस्ट्रेशन करतो, तर मी 1 आवर मध्ये किती स्टुडंटचं रजिस्ट्रेशन करत असेल. एक सिंपल क्वेश्चन मी कुणाला विचारला की जो बॅचलर्स डिग्री घेतो आता, त्याला एक सिंपल क्वेश्चन विचारला की मी 10 मिनिट्स मध्ये 6 स्टुडंटचं रजिस्ट्रेशन करतो. 10 मिनिट्स मध्ये 6 स्टुडंटचं रजिस्ट्रेशन करतो, तो 1 आवर मध्ये मी किती स्टुडंटचं रजिस्ट्रेशन करतो. आता तुमच्यामधलं एखाद्याला याचा जर आन्सर येत नसेल ना, तर बाळा यू आर इन व्हेरी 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 डेंजर सिच्युएशन. हा एक अतिशय थर्ड क्लास क्वालिटीचा क्वेश्चन आहे की ज्याचा आन्सर 36 आपल्याला माहित आहे, तरी पण आलं नाही. विचार करा मग हा 10th मध्ये पास कसा झाला, हा 12th मध्ये पास कसा झाला. एज्युकेशन सिस्टीम मध्ये गडबड आहे. इतका सिंपल क्वेश्चन जर एखाद्याला येत नसेल तर आपण बाळा क्वालिफायच होत नाही 10th पास व्हायला. आलोच कसं 10th पर्यंत आपण. बिगेस्ट क्वेश्चन, सरप्राइजिंग क्वेश्चन. बापरे. आणि अशी सिच्युएशन ज्यावेळेस मला कळायला लागली त्यावेळेस मला कळायला लागलं बाळा की फलटण मध्ये एज्युकेशन नाही, फिनिश झालंय. एज्युकेशन नाहीये कसलंच. So we require 24 grams of oxygen. When we have 24 grams of oxygen, that 24 grams of oxygen will completely react with 27 gram of aluminium. कि 27 ग्रॅम अल्युमिनियम जर आपल्याला करायचं आहे कंबस्ट, बर्न, तर बाळा ऑक्सिजन आपल्याला किती लागेल नेहमी 24 ग्रॅम्स. कशावरून काढलं? स्टॉइकियोमेट्री. कशाची? बॅलन्स केमिकल इक्वेशनची. लिमिटिंग एक्सेस तर काही दिसतच नाही मला टेक्स्टबुक मध्ये. दिलंय नाही दिलं यांनी बघतो अजून. मी काही जास्त टेक्स्टबुक मध्ये इंटरेस्टेड नसतो जनरल, तरी पण ठीक आहे. आता सीईटी वगैरे काही असतात मुलांसाठी गावं लागतं. अशा टेक्स्ट पण झालंय बाळा आपलं. फाइंड अमाऊंट ऑफ कॅल्शियम ऑक्साईड लेफ्ट. फाइंड अमाऊंट ऑफ कॅल्शियम ऑक्साईड लेफ्ट ला तुम्ही. फाइंड अमाऊंट ऑफ कॅल्शियम ऑक्साईड लेफ्ट. फाइंड amount of calcium oxide left. Find amount of calcium oxide left on decomposition of on decomposition of 25 gram of CaCO3. Find amount of calcium oxide left. काय म्हटलं आपल्याला? Find amount of calcium oxide left on decomposition of 25 grams of CaCO3. जर तुमच्यामधल्या बऱ्याच जणांनी सगळे लेक्चर केलेत, सगळे बघितले, सगळं कळले, तर एखादा बनेल 56/4 ग्रॅम्स. किती येईल ते तुमचं तुम्ही बघा कॅल्क्युलेशन करून, पण आन्सर काय असणार आहे आपलं 56/4 ग्रॅम्स. का नाही? बघा सोडवा तुम्ही सोडवायचं. 2 मिनिटं घ्या, तुम्हाला सोडवून टाका किती येतंय बघा. हाँ कहीं ना कहीं पाइजे रे बाबा. कुछ लोगों को ये मांगता है, अभी भी मांगता है, इतना होने के बाद भी ये मांगता है. ये लीकेज लेने का है, लीकेज के लेने का है. फर्स्ट पेज पे लीकेज के रखने का. अपना केमिस्ट्री का नोटबुक है ना, उसके फर्स्ट पेज पे लीकेज के रखने का. लिख के नहीं, लीकेज के रखने का. एटॉमिक मासेस, एटॉमिक नंबर्स नहीं. वी हैव टू रिमेंबर एटॉमिक नंबर्स, नॉट एटॉमिक मासेस. का तर बाळा आपल्याला पिरियडिक टेबल आपला सगळा मेमोराइज असतो, पाठ असतो. तुम्हाला कुठे शिकवलाय? दमधर. हर वक्त का एक टाइम होता है. करो
करून टाका की मला. व्हॉट इज द प्रॉब्लेम? काय विचारलं? अमाऊंट ऑफ कॅल्शियम ऑक्साईड लेफ्ट. मग कॅल्शियम ऑक्साईडचा आधी काय काढून घ्यायचं? मोलर मास. मोलर मास ऑफ कॅल्शियम ऑक्साईड इज इक्वल टू मास ऑफ कॅल्शियम, mass of oxygen. Calcium 40, oxygen 16. It is 56 gram per mole. That means 1 mole of calcium oxide. 1 mole of calcium oxide is same as 56 gram of calcium oxide. Find amount of calcium oxide left on decomposition of 24 gram of CaCO3. Gram of CaCO3. तर CaCO3 चं पण काय काढून द्यायचं? मोलर मास. Molar mass of calcium carbonate. Molar mass of calcium carbonate is mass of calcium plus mass of carbon plus 3 into mass of oxygen. Calcium 40 plus 12 plus 3 into 16. सगळे ऍडिशन केली की आपल्याला माहितीच आहे येतं किती? 100 grams per mole. पाठ झाले 100 grams per mole. म्हणजेच काय? 1 mole of CaCO3, 1 mole of calcium carbonate is same as 100 grams. मग रिॲक्शन बाळा सिंपल, काही बॅलन्सिंगच नाही ना त्याच्यामध्ये. कॅल्शियम कार्बोनेट डिकम्पोजेस टू कॅल्शियम ऑक्साइड प्लस CO2 गॅस. त्याच्यावर काही बाळा स्टॅइकियोमेट्रीच नाही. 1:2 1:1 सगळं बॅलन्स. आणि हा दोघांमध्ये विचारलाय फक्त. आम्हाला काय कळतं? फ्रॉम बॅलन्स्ड इक्वेशन किंवा स्टॅइकियोमेट्री काय येईल? फ्रॉम बॅलन्स्ड इक्वेशन आपल्याला काय कळतं? 1 मोल ऑफ कॅल्शियम कार्बोनेट गिव्स, प्रोड्युसेस, गिव्स काही वापरू शकता तुम्ही. 1 मोल ऑफ कॅल्शियम कार्बोनेट गिव्स 1 मोल ऑफ कॅल्शियम ऑक्साइड. गिव्स 1 मोल ऑफ कॅल्शियम ऑक्साइड 1:1. 1 mole gives 1 mole. 1 mole is 100 grams and 1 mole is 56 grams. 1 mole of calcium carbonate, that is 1 mole of calcium carbonate is nothing but 100 gram of calcium carbonate. 100 gram of calcium carbonate gives 1 mole of calcium oxide is same as 56 gram. 56 gram of calcium oxide. Reference मिळाला. एवढा CaCO3 56 ग्रॅम कॅल्शियम ऑक्साईड देतो. तर 25 ग्रॅम्स किती देईल? म्हणजे याची 4th व्हॅल्यू, त्याची 4th व्हॅल्यू 1/4 व्हॅल्यू. Therefore 25 grams of calcium carbonate gives, let's call x gram of calcium oxide. 100 ग्रॅम 56 देतो, तो 25 ग्रॅम किती देईल? 100 divided by 25 is equal to 56 divided by x. 4x is equal to 56. X is equal to 56 by 4. X is equal to 14 grams. It's finish. म्हणलं असतं तुम्हाला 56 by 4. 2 मिनिट पण लागत नाही MCQ ला. Few MCQs takes fraction of seconds. वाचलं कीच कळतं. It is 56 by 4, fraction of second. Next. काय दिलं बघा. What weight of calcium oxide will be formed? Same numerical, same. घरी solve कर. What weight of calcium oxide will be? What weight of calcium oxide will be formed? What weight of calcium oxide will be formed? What weight of calcium oxide will be formed on heating? What weight of calcium oxide will be formed on heating? On heating 19.3 gram of calcium carbonate. On heating 19.3 gram of calcium carbonate. On heating 19.3 gram of calcium carbonate. So here's सगळं हेच 19.3 ग्रॅम. 25 ग्रॅमच्या ऐवजी किती दिलंय? 19.3 ग्रॅम. तर बाकी काहीच करायचं नाही. संपलं न्यूमेरिकल. हे करू ना. करू ना. सुट्टी 15 दिवस. येस एन्जॉय. काही नाही. झाला तरी येणार रोज. त्यातलं नसतं आपल्याकडे.
सुट्टी भेटते. आपल्याकडे रोज मिळणार न्यूमरिकल. आता तर बाळा हळूहळू टेस्ट सुरू होणार आहे तुझ्या, हळूहळू स्लोली चालू आहे. काही बॅकग्राऊंडला कामं चालू आहेत आमची. रोज तुला डीपीपी वगैरे द्यायला आम्ही ॲप बनवतो. सिम्पल. फिजिक्स केमिस्ट्रीला जे आमच्याकडे आहेत, काय मी एकटा सगळे खर्च नाही करू शकत. लिमिटेशन आहे की एकटा किती खर्च करणार, फी कमी, वेबसाईट, डीपीपी, टेस्ट, तर मला खर्च येतो थोडासा. नाही तर मग ते काय हाताने लिहायचं, कागदावर चिटून ते पाठवायचं, जुळत नाही आम्हाला. ते थोडंसं चिपकं वाटतं, इरिटेटिंग वाटतं. ते जे फिजिक्स केमिस्ट्रीचे आपले स्टुडंट आहेत, आम्ही आपलं एक ॲप बनवतो सिम्पल, काही चिंकी पंकी नाही, तसलं आपलं काही नसतं, तुम्हाला माहिती आहे. शॉप नसतो आपला. तर त्याच्यामध्ये तुम्हाला डीपीपी सॉल्व्ह करायचा, हळूहळू त्याच्यामध्ये टेस्ट पण येतील, पण इट विल टेक सम टाइम, 2-3 months. 11 मधल्यांसाठी सांगतो, इट विल टेक 2-3 months की डायरेक्ट मग तुम्हाला ऑनलाईन मिळतील टेस्ट, की घरी बसल्या मोबाईलवरती टेस्ट फ्री ऑफ कॉस्ट. काही एक्स्ट्रा काही मागणार नाही तुमच्याकडून. तो भरपूर करतोय तुमच्यासाठी. तुम्ही काय करता माझ्यासाठी? तुम्ही तुमचे गोल नाही रिड्यूस करायचे की सर जेईला जाणार होतो पण आता एवढं सगळं बघितलं, एवढं असतं, नको आता सीईटी दे. तुम्ही गोल नाही रिड्यूस करायचे. मी नीटला जाणार होतो, नाही सर आता कमी करतो, नको, ॲग्रीच करतो, नाही. गोल नाही रिड्यूस करायचे बाळा, फाईट करायची. सरळ समजून घ्यायचं, फायटिंग स्पिरिट पाहिजे. तर 11th-12th मध्ये टिकतं. तुला नाही न्यूमरिकल एक्स नाही फाईंड करणार मी, तू करायचं लॉग टेबल आणि लॉग्स खाली नाही करायचे. लॉग वाटलंच मग इथे लिह, लॉग ऑफ एक्स इज इक्वल टू हॅव द, ते लिहिलं नाही लिहिलं मला काही फरक पडत नाही. मला त्याच्याजवळ काही गरज नाही, मला एक्स करेक्ट आला पाहिजे. पुढे लास्टच न्यूमरिकल आहे, टेक्स्ट बुक मधलं संपलं आपलं सगळं. लास्ट न्यूमरिकल आहे, घेऊन टाक. मोलवरती काय म्हणलं बघ, भरपूर काही काही लिहिलंय, लिह तू. कमी लिहू इकडे, नको फार होत आहे, तू लिह. द आवरली एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ अ ॲस्ट्रॉनॉट, द आवरली एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ ॲस्ट्रॉनॉट कॅन बी सॅटिस्फाईड बाय, द आवरली एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ ॲस्ट्रॉनॉट. ॲस्ट्रॉनॉट कशाला, मला पण माहित नाही बा. हे बरोबर आहे ना, हा ॲस्ट्रॉनॉटच. आपण आपल्याकडे पण होतो ना असं काहीतरी एक्झाम्पल, एक एमसीक्यूच्या शीटमध्ये केन शुगरचं काहीतरी आवरली एनर्जी रिक्वायरमेंट. मला वाटतं पुढच्या शीटमध्ये, मला आठवत नाही एक्झॅक्टली. ॲस्ट्रॉनॉट हे ठीक, चल ॲस्ट्रॉनॉट तर ॲस्ट्रॉनॉट, आपलं काय झालं. द आवरली एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ ॲस्ट्रॉनॉट कॅन बी सॅटिस्फाईड बाय, जो ॲस्ट्रॉनॉट आहे वरती कुठेतरी जाऊन बसलाय, ॲस्ट्रॉनॉट जो वरती कुठेतरी जाऊन बसलाय, त्याची आवरली एनर्जी रिक्वायरमेंट दिली की पर आवर त्याला किती एनर्जी लागते. द आवरली एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ ॲस्ट्रॉनॉट कॅन बी सॅटिस्फाईड बाय एनर्जी रिलीज्ड व्हेन, द आवरली एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ ॲस्ट्रॉनॉट इज सॅटिस्फाईड बाय, आवरली एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ ॲस्ट्रॉनॉट इज satisfied by is satisfied by the energy released when is satisfied by the hourly energy requirement of astronaut is satisfied by the energy released when by the energy released when 34 gram of sucrose is burnt in his body. बस आधी एवढाच आपण अंडरस्टँडिंग करून घेऊया की काय म्हणतो. तो मला म्हटलं ॲस्ट्रॉनॉट आहे आणि ते जे काही ॲस्ट्रॉनॉटची पर आवर एनर्जी रिक्वायरमेंट आहे, दॅट पर आवर एनर्जी रिक्वायरमेंट इज सॅटिस्फाईड व्हेन हिज बॉडी बर्न्स 34 ग्रॅम ऑफ केन शुगर. बॉडीमध्ये आपल्याकडे सुक्रोज आहे, केन शुगर इज अ फॉर्म ऑफ सुक्रोज. हे जे आपल्याला म्हणलंय हा केन शुगर सुक्रोजच दिलंय त्यांनी. सुक्रोज म्हणजे आपल्याला माहिती आहे C12H22O11 फोटोसिंथेसिसच्या अपोजिट रिॲक्शन बाळा, की सुक्रोज आपल्या बॉडीमध्ये बर्न होणार. आपण जो ऑक्सिजन इनहेल करतोय ब्लड मधून कॅरी होतोय
तो जो ऑक्सिजन आहे तो बॉडीच्या आतमध्ये सुक्रोज आहे त्याचं काय करणार आहे ऑक्सिडेशन CO2 प्लस H2O प्लस हीट आणि ती जी हीट रिलीज होते इट इज अ एनर्जी तीच एनर्जी आता आपण वापरतो ना आपल्या बॉडीमध्ये जी काय रिलीज होते एनर्जी तीच एनर्जी काय बाबा त्याचं रिक्वायरमेंट दिलंय इकडे की 34 ग्रॅम सुक्रोज जर बर्न झाला पर आवर 34 ग्रॅम सुक्रोज ज्यावेळेस बर्न होतो त्यावेळेस पर आवर एनर्जी रिक्वायरमेंट मीट होते कुणाची ॲस्ट्रॉनॉटची मग आता पुढे काय म्हणलंय बघ हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन वुड बी नीडेड हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन वुड बी नीडेड हाऊ मेनी ग्रॅम्स तो अक्कल ग्रॅम लिहितो काय हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन how many gram of oxygen needed how many gram of oxygen needed to be carried bapre how many gram of oxygen would be needed how many gram of oxygen would be needed to be carried are bapre how many gram of oxygen would be needed to be carried in space capsule in space capsule in space capsule ते स्पेस आपण काय म्हणतात स्पेस कॅप्सूल यान वगैरे तसं ते कॅप्सूल्स म्हणतात स्पेस काय स्पेस कॅप्सूल तसं मरीन कॅप्सूल पण असते असू दे स्पेस कॅप्सूल टू मीट हिज रिक्वायरमेंट फॉर वन डे to meet his requirement for one day म्हणजे बाळा काही दिलंय का काही नाही दिलं मग मला द्यावं लागेल C12H22 होईल असू दे चला तर आपल्याला हे दिलंय न्यूमेरिकल त्यांनी काय म्हणलं तुम्हाला an hourly energy requirement of astronaut is satisfied by the energy released when 34 gram of sucrose is burned in his body की 34 ग्रॅम सुक्रोज बर्न केला की जी एनर्जी रिलीज होते that energy is required for astronaut for 1 hour मग त्या ॲस्ट्रॉनॉटला जर 24 आवर्स काम करायचंय म्हणजे काय 1 डे 24 आवर्स जर त्या ॲस्ट्रॉनॉटला काम करायचंय तर ऑक्सिजन किती लागेल बस एवढं फाइंड आउट करायचं सिंपल लय मनावर घ्यायचं काय म्हणलं त्यांनी हाऊ मेनी ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन इज रिक्वायर्ड इन अ स्पेस कॅप्सूल त्याचं जे काही ऑक्सिजन सिलेंडर असेल किंवा स्पेस कॅप्सूल मध्ये ऑक्सिजन फिल केलेला असतो सारखा सिलेंडर लावून नाही बसू शकत ना तो स्पेस कॅप्सूल मध्ये तर स्पेस कॅप्सूल मध्ये किती आपण म्हणत ऑक्सिजन फीड केला पाहिजे टू मीट हिज डेली रिक्वायरमेंट म्हणजे 1 डे ची रिक्वायरमेंट 1 डे इज 24 आवर्स ते आधी आपल्याला माहिती पाहिजे की 1 डे बाळा 1 डे म्हणजे आपल्याकडे काय 24 आवर्स तर 24 आवर्स साठी ऑक्सिजन किती लागेल आपण आधी 1 आवर साठी काढूया मग त्याला 24 आवर्स मध्ये कन्वर्ट करूया फिनिश एक्झाम्पल तर आपण आधी काय करूया सुक्रोजचं काढू मोलर मास सुक्रोजच्या मोलर मासची पण काही गरज आहे का 34 ग्रॅम्सला हा काढावं लागेल बा सुक्रोजचं मोलर मास काढावं लागेल ऑक्सिजनचं पण मोलर मास काढावं लागेल तर ते आधी काढून घेऊ इथे काढून घेऊ मोलर मास ऑफ सुक्रोज C12H22O11 मोलर मास ऑफ सुक्रोज काही जणांचं तर पाठच आहे आपल्या किती 342 ग्रॅम्स पर मोल असू 12 इंटू मास ऑफ कार्बन 22 इंटू मास ऑफ हायड्रोजन प्लस 11 इंटू मास ऑफ ऑक्सिजन मोलर मास किती येणार 12 इंटू 12 प्लस 22 इंटू हायड्रोजनचं मास बाळा 1 प्लस 11 इंटू ऑक्सिजनचं मास आपल्याकडे 16 144 ग्रॅम्स प्लस 22 ग्रॅम्स प्लस 176 ग्रॅम सगळ्यांची ऍडिशन केली की येतं किती 342 ग्रॅम पर मोल हे बाळा आपल्याला 1 मोल सुक्रोजचा मास मिळाला 1 मोल C12H22O11 म्हणजे सुक्रोज आणि तो 1 मोल म्हणजेच किती 342 ग्रॅम्स 1 मोल सुक्रोज म्हणजे 342 ग्रॅम सुक्रोज आणि ऑक्सिजनचा मास विचारलाय तर ऑक्सिजनचं काय काढून घ्यायचं मोलर मास ऑफ O2 is equal to 2 into mass of oxygen 2 into 16 it is
32 grams per mole. 32 grams per mole. 32 grams per mole, that means 1 mole of O2. 1 mole of O2 is 32 grams. हे आपले रेफरन्स पॉइंट पहा की ज्याचं मास विचारलंय त्याचं मोलर मास काढायचं, ज्याचं मास दिलंय त्याचं पण मोलर मास काढायचं. एखाद्याचा व्हॉल्यूम विचारला असेल तो 1 मोल चालायचा, तो फिक्स असतो 22.4 लिटर्स ॲट एसटीपी. हे आपला रेफरन्स. आता बॅलन्स केमिकल इक्वेशन लिहायचं, हे काढतो सगळं, हे गरजेचं नाही मला. आता बॅलन्स केमिकल इक्वेशन लिहायचं ऑफ कंबशन रिएक्शन ऑफ सुक्रोज. ही जास्त अवघड नाही, सिंपल. सुक्रोज बघ आपल्याकडे काय C12 H22 O11. याचं चालू आहे कंबशन बॉडीमध्ये, याचं कंबशन होणार आहे आणि कंबशन झालं की बॉडीमध्ये काय प्रोड्यूस होणार आहे, बॉडीमध्ये प्रोड्यूस होतो CO2 गॅस प्लस बॉडीमध्ये काय प्रोड्यूस होतं अजून H2O आणि अजून काय प्रोड्यूस होतं बॉडीमध्ये एनर्जी इन द फॉर्म ऑफ, आपण जी युटिलाइज करणार आहे ती एनर्जी. ही एक काय बघा एक्झोथर्मिक रिएक्शन आहे. कंबशन रिएक्शन्स आर एक्झोथर्मिक रिएक्शन्स. मग एक्झोथर्मिक म्हणजे आपण गरम नाही होत, हातमध्ये सुक्रोज भरत झाला म्हणजे हे झालं मेटाबोलाइज झाला, आपल्याला ती कंबशन एनर्जी जी आहे ती आपल्याला मिळते इन द फॉर्म ऑफ एनर्जी. हे डिफरंट टाइप्स ऑफ एनर्जीज. मी जळलंच पाहिजे असं नाही ना त्यासाठी. जर ते रिएक्शन बॅलन्स करायची, मॅन्युअली बॅलन्स करू शकतोस तू इझिली. हे बघ इथे काय 12 कार्बन, इथे काय एकच कार्बन आहे बाकी कुठे नाही, ते इथे काय करून टाकलं 12 कार्बन. आधी कार्बन बॅलन्स केले 12 कार्बन काही टेन्शन. हायड्रोजन बघ आता 22, इथे हायड्रोजन फक्त इथे, तर इथे काय करून टाकलं 11. हायड्रोजन बॅलन्स इकडे बाळा 12 कार्बन 22 हायड्रोजन 22 हायड्रोजन. आता ऑक्सिजन, आता बाळा इकडे ऑक्सिजन बघ का आता इकडे फिक्स झालंय, आता इकडे काही चेंज करू शकत नाही, इथे चेंज करू शकतो. हे फिक्स झाले, इथे काही चेंज करू शकत नाही. आता ऑक्सिजन मी इथून मॅनेज करणार आहे. तुम्हाला ऑक्सिजन ह्या साईडचे काउंट करायचे 12 into 2 24 आणि हे किती 11. 24 प्लस 11 म्हणजे किती आपल्याकडे 35 ऑक्सिजन. 35 ऑक्सिजन, तर इकडे पाहिजे 35 ऑक्सिजन. 35 मधून 11 गेले, 35 मधून 11 गेले बाळा, राहिले किती शिल्लक, तिकडे दिसतच आहे 24. 24 ऑक्सिजन आम्हाला पाहिजे, तर इथं केले 12 into 2 24 प्लस 11 किती झालं 24 प्लस 11 35. तिकडे पण तेच 24 प्लस 11. तर ही रिएक्शन झाली बॅलन्स. सिंपल. आधी कार्बन बॅलन्स करायचे, मग हायड्रोजन बॅलन्स करायचे मॅन्युअली, मग राईट साईडला काही छेडछाड करायची नाही, लेफ्ट साईडला करायची इथे O2. सिंपल मेथड बॅलन्स करायची. आता बाळा आम्हाला याच्यावरून काय कळलं, आम्हाला ना तर CO2 विचारलाय, ना तर H2O विचारलंय, ना तर आम्हाला एनर्जीचा काही आता संबंध आहे आता तात्पुरता. आम्हाला त्यांनी काय म्हणलंय की 34 ग्रॅम जर सुक्रोज बर्न केला तर 1 आवरची एनर्जी मिळते. मग 34 ग्रॅम साठी ऑक्सिजन किती लागतो ते काढवा. ती कशावरून, ह्या स्टाइकियोमेट्रीवरून. तर फ्रॉम बॅलन्स्ड इक्वेशन, फ्रॉम balanced equation what we got 1 mole of sucrose, 1 mole of C12 H22 O11 requires 1 mole of sucrose requires 10 mole of oxygen, requires 12 mole of oxygen. आता दोघांना ग्रॅम मध्ये कन्वर्ट करू, का आता हा ग्रॅम मध्ये दिलाय 34 आणि O2 किती ग्रॅम मध्ये नेऊ असं विचारलंय, कधी या दोघांना ग्रॅम मध्ये कन्वर्ट करू घेऊ. दॅट इज 1 मोल ऑफ सुक्रोज, 1 मोल ऑफ सुक्रोज इज 342 ग्रॅम्स. रेफरन्स 1 मोल ऑफ सुक्रोज इज 342 ग्रॅम ऑफ C12 H22 O11 requires 1 मोल ऑफ O2 म्हणजे बाळा 32 ग्रॅम. 12 मोल O2 म्हणजे किती 12 into 32, 12 into 32 ग्रॅम ऑफ O2. झालं हे रेफरन्स सगळं. सिंप्लिफाय करून घेऊ, मल्टिप्लाय करून घेऊ 12, दॅट इज 34 ग्रॅम ऑफ सुक्रोज रिक्वायर्स. ते फॉर्म्युला लिहिण्यापेक्षा सुक्रोज लिहिणं सिंपल. रिक्वायर्स 12 into 2
14 24 आणि 24 मध्ये कॅरी ओव्हर 2 12 into 3 36 36 plus 2 38 384 requires 384 gram of oxygen. ते बाळा रेफरन्स आपण आतापर्यंत काही केलं नाही की रिॲक्शन बॅलन्स करायची सोडून आपण मोलर मासेस काढले जे सबस्टन्स आपल्याला दिलेत न्यूमेरिकल मध्ये त्यांचे मोलर मासेस काढले एक रिॲक्शन बॅलन्स केली बॅलन्स रिॲक्शन वरून आम्हाला कळलं की याचा 1 मोल असेल त्याचे 12 मोल्स लागतात 1 मोलला 12 मोल्स 1 मोलचं मास आमच्याकडे रेडी आहे 12 मोलचं मास आमच्याकडे रेडी नाही आमच्याकडे 1 मोलचं मास आहे किती 32 पण 12 मोलचं किती 12 into 32 एकाचं 32 दोघांचं किती 64 तर जेवढे तेवढ्याने मल्टिप्लाय करायचं 1 च्या मास तर 12 मोलचं मास म्हणजे 1 मोलचं मास into 12 384 ग्रॅम्स झालं संपूर्ण न्यूमेरिकल बाळ आता मला काय म्हणलं 34 ग्रॅम सुक्रोज जर बर्न केला तर ऑक्सिजन किती लागतो ते काढून आले आपण काढू देअरफॉर 34 का आले 342 ग्रॅम्स आम्हाला काढायचं आता की 34 ग्रॅम बर्न केला तर ऑक्सिजन किती लागतो 34 ग्रॅम ऑफ सुक्रोज requires x gram of O2 काढून टाका 342 divided by 34 is equal to 384 divided by x मग याच्यावरून काय मिळालं आपल्याला x is equal to 384 into 34 divided by 342 मग आता लॉग टेबल चला लॉग टेबलने फाइंड करूया आता आपण कोण किती लागला 384 वरती मल्टिप्लिकेशन आहे दोघांच्या लॉगची ऍडिशन त्यातनं याचा लॉग मायनस कॅरेक्टरिस्टिकली 2.38 चा 4 मध्ये 38 चा बाळा 4 मध्ये 38 चा बाळा 4 मध्ये 5843 प्लस 34 चा कॅरेक्टरिस्टिकली 1 आता 34 चा कशामध्ये बघायचा 0 पुढे काही नाही 0 मध्ये 34 चा बाळा 0 मध्ये 5315 मल्टिप्लिकेशन आहे तर दोघांच्या लॉगची करायची ऍडिशन 5 plus 3 8 4 plus 1 5 8 plus 3 11 5 plus 5 10 10 plus 1 11 आणि 2 plus 2 4 4.1158 मल्टिप्लिकेशन किती आलं 4.1158 त्यातनं 342 चा लॉग करायचा मायनस का तर सबट्रॅक्शन डिव्हिजन मायनस 1 2 3 तर कॅरेक्टरिस्टिकली 2 आणि 34 चा 2 मध्ये 34 चा बाळा 2 मध्ये 5340 minus 8 minus 0 8 5 minus 4 1 1 minus 3 that means 11 minus 3 8 1 minus 6 11 minus 6 5 आणि आता इकडे पहा 4 minus 2 minus 1 म्हणजे हा minus 2 minus 1 minus 3 4 minus 3 1 0.58 चा 18 मध्ये बघायचा अँटी लॉग हे log of x मिळालं तुला log of x is equal to log of a divided by b log of a minus b आणि हा a कोण आहे x into y log of x into y is log of x plus log of y log of this plus log of this minus log of this is log of x ते log of x मिळालं आता अँटी लॉग घेतला की x मिळतं 58 चा 18 मध्ये अँटी लॉग 58 चा 1 आणि 8 मध्ये 3818 नीट बघा तुम्ही 3818 काय मला छोटा दिसत नाही 58 चा कशामध्ये 58 चा 1 मध्ये आणि 8 मध्ये 3818 बरोबर पहिला डिजिट सोडून द्यायचा डेसिमल into 10 raised to this value 1 म्हणजे किती आलं 38.18 ग्रॅम 38.18 ग्रॅम x किती आला 38.18 ग्रॅम मग आता काय कळलं तुला याच्यावरून काय कळलं
आम्हाला काय कळलं 34 ग्रॅम ऑफ सुक्रोज 32 ग्रॅम ऑफ सुक्रोज requires 38.18 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन. आम्हाला ते कळलं की एवढा सुक्रोज जर बॉडीमध्ये करायचा आहे बर्न तर एवढा पाहिजे आमच्याकडे ऑक्सिजन. आम्हाला काय दिलंय 34 ग्रॅम ऑफ सुक्रोज satisfies 1 hour of एनर्जी नीड. आम्हाला म्हणलंय ना त्यांनी की 1 hour एनर्जी नीड ऑफ दॅट ॲस्ट्रॉनॉट इज सॅटिस्फाईड बाय 34 ग्रॅम ऑफ सुक्रोज. मग 34 ग्रॅम ऑफ सुक्रोजला बर्न करायला किती ऑक्सिजन लागतो एवढा. मग आम्हाला काय कळलं दॅट इज 38.18 ग्रॅम ऑफ O2 इज required to satisfy 38.18 gram of O2 is required to satisfy 1 hour need of astronaut. 1 hour need of astronaut. एवढा बड़ा ऑक्सिजन लागतो 1 hour need satisfy करायला. मग 1 डे साठी किती लागणार 1 day is 24 hours. संपलं ना. एका आवरला एवढा लागतो 24 hours ला किती this value into 24 finish. Therefore y gram of O2 is required to satisfy 24-hour need of astronaut. 24 hours म्हणजे 1 day बाळ 38.18 divided by y is equal to 1 divided by 24. So y is equal to 38.18 into 24. y is equal to दोघांच्या लॉगची करायची ऍडिशन किंवा 24 चा जर येत असेल तुम्हाला टेबल तर डायरेक्ट काढायचं मला नाही येत. 38.18 into 24 916.32 gram of oxygen is required daily. एवढा ऑक्सिजन लागेल बाळा डेली. समज अजून काय काहीच तर एवढा ऑक्सिजन आपल्याला लागेल डेली टू सॅटिस्फाय एनर्जी नीड्स ऑफ ॲस्ट्रॉनॉट. तर नीट एकदा बघून घे सगळं म्हणजे कळेल. आपल्याला विचारलंय त्यांनी पर आवर साठी दिलंय की एका आवरला 34 ग्रॅम सुक्रोज लागतो पर आवर म्हणजे एका आवर साठी 34 ग्रॅम सुक्रोज लागतो. तर डेली रिक्वायरमेंट साठी ऑक्सिजन किती लागेल म्हणजे सुक्रोज विचारलाच नाही. मग आपण आधी सुक्रोज वरून ऑक्सिजन काढतो. ह्या दोघांमध्ये रिलेशन घेऊ. एवढ्या ग्राम ऑक्सिजन तर 34 ग्रॅमला किती का तर 34 ग्रॅम आम्हाला माहिती आहे एका आवर साठी लागतो. 34 ग्रॅम एका आवर साठी लागतो सुक्रोज. सुक्रोजला O2 मध्ये कन्वर्ट केला आम्ही की एवढा O2 एका आवर साठी लागतो. मग 1 डे साठी म्हणजे 24 आवर 1 डे मध्ये 24 आवर्स 24 आवर्स मध्ये किती लागेल वाय. सिंपल एक्झाम्पल फिनिश. एक्झाम्पल फिनिश्ड. तर बाळा समजायचं काय तुला चिल घे जरा इझी घे हळूहळू घे इझी घे सगळं सुटत जात आहे. आता बाळा नेक्स्ट मला वाटतं लेक्चर मध्ये संपत झालंय बऱ्यापैकी. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण बघूया ऍव्हरेज ॲटॉमिक मास. ऍव्हरेज ॲटॉमिक मास एक 15 मिनिटाचा टॉपिक आहे जास्त काही खास नाही. ऍव्हरेज ॲटॉमिक मास मग बघूयात आपण इम्पेरिकल मास मॉलिक्युलर मास म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युला इम्पेरिकल फॉर्म्युला ॲटॉमिसिटी छोट्या छोट्या डेफिनेशन्स. आणि मग नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूयात हाऊ टू डिटरमाइन इम्पेरिकल फॉर्म्युला ते बघूयात. आणि ते संपलं की मग बऱ्यापैकी संपलंच. मग स्टॅइकियोमेट्री वरती मला अजून काही एक्झाम्पल्स घ्यायचे आहेत लिमिटिंग एक्सेस वरती ते मी नंतर घेईन. आत्ता नको तुम्हाला आत्ता हे जड वाटायला लागेल ते मी घेईन नंतर. चलो बाय.